विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. टायटल आहे आजच्या व्हिडिओचं इट्स अ न्यू बिगिनिंग म्हणजे नवीन सुरुवात. पण नक्की कुणासाठी? मी सांगतो. सुरुवात करायची आहे ना, कोणासाठी व्हिडिओ करतोय अगोदर एक्सप्लेन करतो. त्याचे माझे काही अनुभव आहेत ते तुमच्यावर शेअर करतो मी. 11th स्टँडर्डची फर्स्ट सेमिस्टर झालेली आहे. आता मला सांगा तुमचा अनुभव काय? पेपर चांगले गेले? हां, गेले ना. थोड्या मुलांना चांगले जातात पेपर. ते टॉपर असतात, ते एक्स्ट्राऑर्डिनरी असतात. त्यांना पेपर सोपाच जातो. सगळ्यांना गेले का? नाही. आणि हजारो मुलांना जाणीव झालेली आहे, की आपली एक सेमेस्टर वाया गेलेली आहे. जसं आपल्याला 10वी ला कॉन्फिडन्स होता, त्या कॉन्फिडन्सनं आपण पेपरला सामोरं सामोरं गेलेलो नाही. पेपर अवघड गेलेत. ओके. बरेच जण ना 11वीच्या वर्षाला ना रेस्ट इयर समजतात. ओके, आपण करू की नंतर 12वीत खूप अभ्यास करू. 10वीत एवढा अभ्यास केलाय, थोडासा आराम करणार. एकदम चुकीचं आहे. तर अशा हजारो मुलांना नवीन सुरुवात करायची आहे. बरं हा व्हिडिओ मग फक्त 11वीच्या मुलांसाठी आहे का? नाही. जे आता 12th मध्ये आहेत. जे MHT CETची प्रिपरेशन करतायत ना, त्यांच्यासाठी सुद्धा हे व्हिडिओ मोस्ट इम्पोर्टंट आहेत. कारण मी इथं 11th स्टँडर्डचं बेसिक सगळं घेणार आहे. जे साठी लागणारच आहे. साठी सिलेबसमध्ये इन्क्लूड आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या सब्जेक्टला सुरुवात करायची आहे. YouTubeवरती याचा फ्री कंटेंट तुम्हाला मी प्रोव्हाईड करणार आहे आजपासून. पण मला माहिती आहे. काय करायचंय मला? तर सांगतो. सुरुवात करायची आहे. लिहायला नको पूर्ण स्पेलिंग माहिती आहे तुम्हाला कळालं असेल. काय लिहिलंय सांगा मी कुठल्या टॉपिकचं नाव लिहिलंय? ट्रिग्नोमेट्री. का घ्यायचंय ट्रिग्नोमेट्री मला? कारण मला तुम्हाला दाखवायचंय, की फॉर्म्युले सगळे पाठ असून देखील न्यूमेरिकल सॉल्व्ह होत नाहीत, जर तुमचा अप्रोच, मेथड जर परफेक्ट नसेल तर. कसा विचार करावा लागेल? प्रॉब्लेममध्ये दिलंय काय? बेसिक मला येतंय. सगळे मला फॅक्टरायझेशन, डिफॅक्टरायझेशन, कंपाउंड अँगल, साइन टू थिटा, कॉस सगळे फॉर्म्युले येतायत. पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये. हे गेली 2-3 वर्ष आम्ही अनुभवतोय. सी-ई-टीला लेव्हलचे क्वेशन्स येतायत. मग ते सॉल्व्ह होत नाहीयेत. मॅथ्समध्ये मुलांचा स्कोर कमी येतोय. प्रचंड पेपर अवघड आहे. नाही. मग आपण काय करणार तुम्हाला मी क्लिअरली सांगतो. आपण 2021, 2022 आणि 2023 चे पी-वाय-क्यू सॉल्व्ह करणार आहे. टॉपिक वाईज. मी तुम्हाला YouTubeवर व्हिडिओ प्रोव्हाईड करणार आहे. पण तुम्ही हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर केले पाहिजेत. 11th स्टँडर्डच्या मुलांच्यावर तर कराच रे, पण त्याचबरोबर 12th स्टँडर्डच्या मुलांबरोबर. ठीक आहे. मग मी सुरुवात करतोय बरं का. मी काय करतोय बघा, की माझ्याकडं टार्गेट पब्लिकेशनचं बुक आहे. त्या पुस्तकातून तुम्हाला बोललोय यात 2023 चला लेटेस्ट क्वेशन्स आहेत. ओके. इथं मी एक क्वेशन आहे बरं का. क्वेशन पहिला पेपर मी 9 तारखेचा शिफ्ट 1च सिलेक्ट केलाय बरं का बाळांनो लक्षात घ्या. सापडला. मग पहिल्या क्वेशनमध्ये मी इथं काय लिहितोय बघा, की त्यांनी ना sin 18 ची व्हॅल्यू दिले. √5 - 1/4. चला ही sin 18 ची व्हॅल्यू आहे. ॲक्चुअली ना माझ्याकडं ना आपलं स्टेट बोर्डचं पुस्तक पण आहे आणि चला तुमच्याकडे पण आहे असेल. पेज नंबर 47 ओपन करा. तिथं मला sin 18 चं पूर्ण डेरिव्हेशन त्यांनी दिलंय. तर साठी त्याची गरज आहे का? नाहीये. ही व्हॅल्यू डायरेक्टली लक्षात राहिली पाहिजे. ओके. √5 - 1/4 ही कोणाची व्हॅल्यू आहे? sin थिटाची. sin 18 ची म्हणूया आपण. ओके. इथे थिटा म्हणजे त्यांनी 18 कन्सिडर केलं. मग चला इथे मी क्वेशन्स बघतोय बरं का काय-काय दिलंय या कन्सेप्ट विषयी. तर sin 18 दिलंय. मग sin 36, sin 54 याच्या व्हॅल्यूज त्यांनी फाइंड आउट केल्यात. मी पुन्हा एक्सरसाइज चेक करतोय बरं का. ओके. एक्सरसाइजमध्ये 18 तसलं मला काही कुठं दिसत नाहीये. मी मिसलेनियस बघतोय. तिथं सुद्धा मला काहीही क्वेशन्स दिसले नाहीत. मी शोधलं हे. मग आता सी काय विचारलंय सांगतो. बघा, sin 18 ची व्हॅल्यू दिले आणि त्यांनी विचारलंय फाइंड करायची आहे व्हॅल्यू cos स्क्वेअर 48 ओके आणि मायनस sin स्क्वेअर 12 ओके. क्षणभर कुठलाही विद्यार्थी असू दे त्याला हे अवघड वाटणार आहे. टार्गेटच्या बुकमध्ये सोल्युशन पण दिलंय. ओके. मी एका मुलाला मी सोल्युशन पण दाखवलं आणि म्हटलं, "सांग हे कसं एक्सप्लेन केलं?" नाही कळालं त्याला. म्हटलं, "हा कुठला फॉर्म्युला आहे?" मग त्यानं पुस्तक शोधलं. मी पण पुस्तकात बघितलं गंमत म्हणून कुठं फॉर्म्युला दिलाय का? नव्हता. मग त्याने डायरेक्ट एक फॉर्म्युला दिलाय. मग इथं गडबड होते. मग मी तुम्हाला सांगतोय, शिकवतोय, लक्ष द्या व्यवस्थित. आपला फोकस आहे 18. इथं 18 नाहीये. बरं 18च्या पाढ्यामध्ये आम्ही मराठी मीडियममध्ये पाढा म्हणतो, तुम्ही त्याला टेबल म्हणता. 18च्या टेबलमध्ये 48 आहे का? नाहीये. 12 आहे का? नाही.
मग मला काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. मी करून दाखवतोय. लक्ष द्या. माझ्या एक गोष्ट लक्षात आली, की ह्यांची जर मी ॲडिशन केली, तर मला एक स्टँडर्ड अँगल मिळतोय 60. मग sin 60 ची व्हॅल्यू √3/2 असते, cos 60 ची व्हॅल्यू हाल्फ असते, tan 60 ची व्हॅल्यू √3 असते. स्टँडर्ड व्हॅल्यू मला माहिती आहे. ओके. आणि याचं जर मी सबट्रॅक्शन केलं, तर करा बघू किती येतंय? 48 मधून 12 मायनस करा किती येतंय? 36. 18 इंटू 2 36 मला क्लू मिळालाय. ओके. मग मी मात्र काय करतोय बघा तुम्हाला समजावं म्हणून मी याला cos स्क्वेअर A म्हणतो आणि याला मी म्हणतोय sin स्क्वेअर B. ओके. आता मी इथे फॉर्म्युला लिहितोय 1 मायनस cos 2 थिटाचा फॉर्म्युला 2 sin स्क्वेअर थिटा बरोबर आहे सांगा? आणि 1 प्लस cos 2 थिटाचा फॉर्म्युला आहे 2 cos स्क्वेअर थिटा. ओके. हे सगळ्यांचे फॉर्म्युले पार्ट असतात बरं का. बरं याची गरज आपल्याला इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह मध्ये लागतेच लक्षात घ्या. मग मला जर sin स्क्वेअरची व्हॅल्यू पाहिजे असेल तर इंटू 2 चं अपॉन 2 केलं पाहिजे. cos स्क्वेअरची पाहिजे असेल तर इंटू 2 चं अपॉन 2 आहे ना cos स्क्वेअर A. मग मी इथं काय लिहितोय बघा की 1 प्लस cos 2A अपॉन 2. इथं मध्ये मायनस साइन. इथं काय येणार sin स्क्वेअर थिटासाठी 1 मायनस म्हणजे इथं येणार आहे 1 मायनस cos 2B अपॉन 2. ओके. लक्ष द्या आता. हे 1/2 प्लस आहेत आणि हे मायनस 1/2. 1/2 ला 1/2 काय होणार आहेत? कॅन्सल होणार आहेत. पण आता शिल्लक काय राहतंय ते नीट लक्ष द्या. cos 2A अपॉन 2. cos 2B अपॉन 2. ओके. आणि हा जो cos 2A आहे तो मी लिहितो इथं. ओके. cos 2A. बरं या मायनसमुळं या मायनसचं काय होणार आहे? प्लस होणार आहे आणि cos 2B. आता मला सांगा, तुम्हाला फॅक्टरायझेशनचे फॉर्म्युले माहिती आहेत का? मग इथं cos C प्लस cos D चा फॉर्म्युला येतोय का तुम्हाला? cos C वापरा आणि सॉल्व्ह करा. जमेल तुम्हाला. हे 1/2 आहे. ओके. आणि आता मला cos C प्लस cos D चा फॉर्म्युला वापरायचा आहे. cos C प्लस cos D काय फॉर्म्युला सांगा ना? तो फॉर्म्युला आहे 2 cos A प्लस B आणि इंटू cos A मायनस B असा फॉर्म्युला आहे. बरं या 2 ला हे 2 काय होतील आता? कॅन्सल होतील. बरं A कोण आहे तुमचा? A आहे 48 आणि B कोण आहे? 12. व्हॅल्यू इथं पुट करा. म्हणजे मला मिळालं काय? cos A प्लस B म्हणजे किती मिळालं मला सांगा? 60 इंटू cos A मायनस B 18 मायनस हे किती आलं सांगा? 36. ओके. आलं लक्षात इथपर्यंत? तर ही जी 36 आहेत cos 60 ची व्हॅल्यू किती असते सांगा? हाल्फ. म्हणजे थांबा. आता मी सांगतो. एक लक्ष द्या. फॅक्टरायझेशनचे फॉर्म्युले लिहून काढा. डी फॅक्टरायझेशनचे फॉर्म्युले लिहून काढा. 1 मायनस cos 2 थिटा, 1 प्लस cos थिटा फॉर्म्युला लिहून काढा. लगेचच्या लगेच ट्रिग्नोमेट्रीचं टेबल घ्या. मी मुलांना विचारतो, सांग मग तो tan 60 ची व्हॅल्यू किती? तर मुलं काय म्हणतात, की सर मला व्हॅल्यू तशा पाठ नाहीयेत, पण मी टेबल ड्रॉ करून तुम्हाला दाखवू शकतो. गरज नाहीये. मला व्हॅल्यूज पटकन पाहिजे. बरं हे आपण केलं इथं. तुम्हाला 12th मध्ये एक टॉपिक आहे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. वेटेज आहे त्याला लक्षात घ्या. मग हा जो ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन जो टॉपिक आहे ना बाळांनो, तिथे हेच फॉर्म्युला लागतायत तुम्हाला. ह्याच व्हॅल्यू लागतायत लक्षात घ्या. बरं इथं cos 36 आहे. तर cos 36 ची व्हॅल्यू किती येणार? मी तुम्हाला सांगतो. आता बघा मी जरा इथं लिहितो बरं का. ॲक्चुअली ना cos 36 म्हणजे cos 2 इंटू 18 ना. ओके. 18 ला थिटा म्हणा म्हणजे cos 2 थिटा आहे ना. आणि cos 2 थिटाचा फॉर्म्युला जर तुम्हाला पाहिजे असेल इथं आणि इथं तुम्हाला सांगू का? त्याला आता तुम्हाला व्हॅल्यू कोणाची दिले? साइनची दिले. मग मी cos 2 थिटाच्या व्हॅल्यूसाठी जर साइनचा विचार केला तर हे प्लस इकडे गेल्यावर काय होतील? मायनस होतील. म्हणजे 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा म्हणजे cos 2 थिटाचा फॉर्म्युला येणार लक्षात घ्या. तर मी इथं असं करू शकतो cos 2 थिटाच्या ऐवजी मी असं लिहू शकतो. हे मायनस इकडे घेतलंय cos 2 थिटा आणि हे प्लस इकडे गेल्यावर मायनस होणार. म्हणजे 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा. थिटा कोण आहे इथं? 18. आता बास तुम्ही सॉल्व्ह कराल? तुम्हाला काय करायचंय इथं 1 लिहायचंय, मायनस लिहायचंय, 2 लिहायचंय आणि इथं sin स्क्वेअर 18. म्हणजे तुमचा जो साइनची व्हॅल्यू दिली तुम्हाला त्याचं स्क्वेअर करा. म्हणजे इथं काय येणार आहे रूटमध्ये 5 मायनस 1 आणि त्याचा स्क्वेअर आणि डिव्हाइड बाय 16. हे 2 8 जा. आता गंमत काय होते बघा मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे क्वेश्चन अवघड वाटला. दुसरी गोष्ट तुम्हाला सगळे बेसिक फॉर्म्युले आले पाहिजेत. अजून छोट्या-छोट्या व्हॅल्यूज आहेत त्या पण आल्या पाहिजेत. बरं एवढं करून पुन्हा डबल फॉर्म्युला वापरावा लागतोय. बरं ही व्हॅल्यू कोणाची आहे? cos 36 ची. ती इथं पुट करावी लागते ह्याच्या समोर. ठीक आहे. मग हे सॉल्व्ह करून. बरं एवढं करून आणखीन मोठं हर्डल काय आपल्या समोरचं माहिती आहे का?
ऑप्शन्स पण मॅच व्हायला पाहिजेत ना. ऑप्शन खूप किचकट आहे. असलं काहीच नाहीये. मग आपलं आता काय चुकलं किंवा काय सांगतो. खूप वेळ लागतोय. काय करावं लागेल माहितीये का तुम्हाला? ही ब्रॅकेट एक्सपांड करावी लागेल. मग A मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला काय आहे? A स्क्वेअर मायनस 2AB आणि प्लस बी स्क्वेअर. आता मी तुमच्यासाठी काय करतोय बघा लक्षात घ्या. आता मी जस्ट तुम्हाला सगळंच एक्सप्लेन केलं. मी नेक्स्ट पेजवर हा प्रॉब्लेम तुम्हाला परत देतोय. बघा मी सांगतोय, वेळ लागू दे काय हरकत नाही, पण आपल्याला एक नवीन सुरुवात वेगळ्या पद्धतीने करायची आहे. मला एका सेकंदात सांगा साइन 18 ची व्हॅल्यू तुम्हाला आठवते का? अपॉन किती होतं सांगा? 4 होतं. ओके. न्यूमरेटर मध्ये काय होतं? √5 मायनस 1. आता मी तुम्हाला सांगतो साइन 18 वरून मला तुम्ही कॉस 18 ची व्हॅल्यू फाइंड आउट करून दाखवा. साइन 36 ची व्हॅल्यू फाइंड आउट करून दाखवा. कॉस 36 ची व्हॅल्यू फाइंड आउट करून दाखवा. त्याच्यानंतर साइन 54 आणि कॉस 54 या व्हॅल्यूज मला पाहिजे. बघ बरं. मला अजून व्हॅल्यू कुठली पाहिजे सांगतो. टॅन 18 ची पाहिजे. अरे टॅन 18 खूप सोपं आहे ना. साइन 18 ला कॉस 18 डिव्हाईड करा ना. आता हेच तुमच्या त्या पुस्तकात दिलंय. मी तुम्हाला सांगू का? मगाशी मी तुम्हाला पेज नंबर 47 बोललो आय थिंक. पेज नंबर 47 आहे. आणि गंमत सांगू तुम्हाला इथं साइन 18 ची व्हॅल्यू त्यांनी फाइंड आउट केली. पण त्याचबरोबर तुम्हाला सांगतो 36 ला, 54 ला काय व्हॅल्यूज कशा घ्यायच्या ह्याच्या पण त्यांनी हिंट दिलेल्या आहेत. सांगतो. बघा, साइन थिटा तुम्हाला दिलंय आणि जर तुम्हाला कॉस थिटा पाहिजे असेल तर 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा. बरोबर आहे फॉर्म्युला? ओके. साइन 36 पाहिजे म्हणजे साइन 2 थिटा काढायचे म्हणजे 2 साइन थिटा कॉस थिटा. ओके. कॉस 2 थीटा काढायचे आहे. आता मात्र गंमत आहे. कॉस 2 थीटा काढायचे आहे. मग 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थीटा. बरोबर आहे ना फॉर्म्युला? 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थीटा. बरोबर आहे ना? गोंधळासारखं वाटतं कधी-कधी बरं का. पण हा बरोबर आहे फॉर्म्युला. ठीक आहे. साइन कॉस टॅन काढता येईल. साइन 3 थीटा काढायचे आहे. मग साइन 3 चे फॉर्म्युले वेगळे आहेत बाळांनो. 3 साइन थीटा. ओके. मायनस 4 साइन क्यूब थीटा. तर अशा सगळ्या व्हॅल्यू आणि नंतर कोण आहे? कॉस 3 थीटा. त्याचा फॉर्म्युला 4 कॉस क्यूब थीटा मायनस 3 कॉस थीटा. ओके. बरोबर आहेत ना फॉर्म्युले? हं. आता एक लक्षात घ्या. हे सगळं झालं बेसिक. आपण मी काय करतोय, एका एम-सी-क्यू साठी एवढा तुम्हाला होमवर्क देतोय आणि इथं कष्ट आहेत. तुम्हाला करायचे आहेत. बरं अजून मी तुम्हाला होमवर्क काय देतोय बघा. हे तर फॉर्म्युले करा. साइन सी प्लस साइन डी. त्याच्यानंतर साइन सी मायनस साइन डी. कॉस सी प्लस कॉस डी आणि कॉस सी मायनस कॉस डी. ओके. साइन सी प्लस साइन डी असेल, तर कुठला फॉर्म्युला येणार फॅक्टरायझेशनचा? तो बघा. ओके. सी प्लस डी अपॉन 2 सी मायनस डी अपॉन 2 तुम्हाला माहीत आहे. ओके. मी तुम्हाला सांगू का? आता इथं बघा. आता मी तुम्हाला मगाशी बोललो ते मी आता सांगतो. हा जो पहिल्या शिफ्ट मधला पहिला पेपर आहे ना, ह्याच्यात बघा आता मी तुम्हाला मगाशी बोललो, की ह्याने आन्सरचं सोल्युशन खूप छान दिलेले आहेत. पण ते डायरेक्टलीच आन्सर देतायत तुम्हाला. म्हणजे मग तिथं मुलं गोंधळतायत. एकच मिनिटं वेळ द्या मला. मी इथं आन्सर शोधतो याचं आणि त्यांनी कसं दिलंय ते तुम्हाला मी सांगतो. पहिल्या शिफ्टचाच पहिला पेपर आहे. आणि हे पुस्तक खूप छान आहे बरं का. इथे एक आपल्याला अंदाज कळतोय, की एका पेपरमध्ये कसे प्रश्न आलेत. ओके. म्हणजे त्या पेपरमध्ये कसे प्रश्न येतात. बघा आता सांगतो. लक्ष द्या. त्यांनी हा फॉर्म्युला लिहिलाय बघा. कॉस स्क्वेअर 48 मायनस साइन स्क्वेअर 12 दॅट इक्वल्स टू त्यांनी डायरेक्टली कॉस 60 इंटू कॉस 36 लिहिलं. कॉस 60 इंटू कॉस 36. पण मी हे मगाशी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवलंय. कॉस स्क्वेअर ए, साइन स्क्वेअर बी. मग ते मगाशी जे बेसिक फॉर्म्युले होते ते वापरून आपण केलं. कॉस 60 ची व्हॅल्यू हाल्फ आले होते. बस कॉस 36 आणि ह्यानी नेक्स्ट स्टेपमध्ये कसं लिहिलंय बघा, की कॉस 36 ही जी कॉस 60 ची व्हॅल्यू पुट केली मी. इथे लिहिलंय 1 मायनस 2 साइन स्क्वेअर 18. बरोबर आहे ना? टू त्याचा फॉर्म्युला. बरं ह्याच्या नेक्स्ट स्टेपमध्ये त्यांनी काय केलंय बघा, म्हणजे 1/2 समजून घ्या. 1 मायनस 2 ब्रॅकेटमध्ये √5 मायनस 1 अपॉन 4 एक साधी ब्रॅकेट देऊया. त्याचा स्क्वेअर हे असं लिहिलंय आणि नेक्स्ट स्टेपमध्ये काय लिहिलंय सांगतो त्यांनी लिहिलंय √5 प्लस 1 अपॉन 8.
हा प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय होतंय, सोल्युशन दिलंय हो तुम्ही, पण आम्हाला बेसिक गोष्टी आल्या पाहिजेत. शून्यातून सुरुवात करा. a मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर केलं पाहिजे. करावं लागणार आहे. 4 चा स्क्वेअर 16. मग 16 ला 2 ने डिव्हाईड करा. 8 करावं लागेल. इथं सिम्प्लिफाय सगळं करावं लागेल. मग हे उत्तर येणार आहे. डायरेक्टली मिळणार नाही. मी पण सॉल्व्ह करून तुम्हाला देणार नाही. ओके. पण मला आज आनंद होतोय, कारण माझी sin 18 ची व्हॅल्यू मला पाठ झाली. किती? √5 - 1/4. पण गंमत तुम्हाला सांगू का? जर माझ्या मगाचा जर मी दिलेला होमवर्क तुम्ही केला, बघा कुठला? हा जर तुम्ही होमवर्क केला, त्या सगळ्यांच्या व्हॅल्यूज काढण्याची प्रॅक्टिस केली, तर नेक्स्ट जे क्वेशन्स आहेत, ते ह्याच्यावरतीच बेस्ड असणार आहेत. ओके. मग आज 1 झालाय पेपर. असे जवळ-जवळ 10 पेपर आहेत माझ्याकडे. किती पेपर आहेत? 10. मग 10 व्हिडिओ तयार होणार ट्रिग्नोमेट्रीवरती. बरोबर आहे? नाही, त्याच्यापेक्षा जास्त होतील. आठवडा जाऊ दे, पण ट्रिग्नोमेट्रीच करायचंय. मी उद्याच्या लेक्चरच्या वेळेस विचारणार आहे तुम्हाला फॅक्टरायझेशन, डिफॅक्टरायझेशनचे फॉर्म्युले. जसं हा फॉर्म्युला आहे ना, तसा 2 sin A cos B चा पण फॉर्म्युला आहे. त्याला आपण डिफॅक्टरायझेशन म्हणतोय. इंटिग्रेशन पण लागतात फॉर्म्युले रे. इंटिग्रेशनमध्ये लागतच हे लक्षात घ्या. ओके. मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडासा तणाव आला असेल, फॉर्म्युले पाठ नसतील तर, पण होतील ना. इंजिनिअरिंगला तर घेणार आहे तुम्ही ॲडमिशन. M1, M2, M3 फेस करावं लागणार आहे आणि तिथं हे फॉर्म्युले आपल्याला लागणार आहेत. मग चला पहिल्यांदा हे फॉर्म्युले कंप्लीट करा. एक नवीन सुरुवात केली. नेक्स्ट लेक्चरची वाट बघा. नेक्स्ट डेला तुम्हाला ट्रिग्नोमेट्रीचं लेक्चर मिळणार आहे. ओके. मग ऑल द बेस्ट.